नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच्या सायन्सच्या लेसनला द फूड चेन म्हणजे काय, द फूड वेब म्हणजे काय हा टॉपिक बघितला. त्यामध्ये काही प्रश्न विचारले, त्याची आन्सर तुम्ही व्यवस्थित केली. काहींनी दिली नाही, काहींनी होमवर्क पाठवला नाही, तो त्यांनी आज सेंड करा. त्यानंतर आज बघूया एन्व्हायरमेंटल बॅलन्स, पर्यावरणाचं संतुलन. देअर आर अ मेनी फूड चेन इन अवर एन्व्हायरमेंट बिकॉज ऑफ दिस फूड चेन. आपल्या पर्यावरणामध्ये अनेक फूड चेन, अनेक अन्नसाखळे आहेत. बिकॉज ऑफ दीज फूड चेन एव्हरी लिव्हिंग थिंग गेट द फूड इट नीड्स. पर्यावरणातील अन्नसाखळीमुळे प्रत्येक सजीवाला काय मिळते? अन्न. फूड इट अ नीड. प्रत्येकाला अन्न मिळत असते. देअर फॉर कंटिन्युअस टू लिव्ह. आणि तो त्यावर जगत राहतो. मायक्रो ऑर्गॅनिझम्स लिव्हिंग इन द सॉइल हेल्प द प्रोसेस ऑफ अ डिकम्पोजिशन ऑफ अ प्लांट रिड्यूस. पाळापाचोळा असेल प्राण्यांचे डिकम्पोजिशन ऑफ प्लांट रिड्यूस. झाडाचा कचरा, डेड ॲनिमल, प्राण्यांचे मृत शरीरे, एक्सपॅट म्हणजे मलमूत्र म्हणजे खराब, इट्सेट्रा ॲज अ रिझल्ट सबस्टन्सेस दॅट हेल्प्स द ग्रोथ ऑफ प्लांट आर फॉर्म्ड अँड गेट ॲडेड टू द सॉइल. यामुळे मातीमध्ये वनस्पतींना पोषक असे काय मिळतात? पदार्थ मिळतात, किंवा एखादा पदार्थ तयार होत असतो. प्लांट्स यूज देम फॉर देअर ग्रोथ. आणि प्लांट्स यूज देम फॉर देअर ग्रोथ. त्याचा वापर करून वनस्पती वाढतात. मग तुम्हाला प्रश्न असू शकतो, व्हॉट सबस्टन्सेस इन द सॉइल आर यूजफुल फॉर द ग्रोथ ऑफ प्लांट. झाडा वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग केला जातो किंवा आवश्यकता असते? तर मायक्रो ऑर्गॅनिझम लिव्हिंग इन द सॉइल हेल्प द प्रोसेस ऑफ डिकम्पोजिशन ऑफ प्लांट रिड्यूस. डेड ॲनिमल एक्सपेक्ट इट्सेट्रा ॲज अ रिझल्ट सबस्टन्सेस दॅट हेल्प द ग्रोथ ऑफ प्लांट्स आर फ्रॉम्ड अँड गेट ॲडेड टू द सॉइल. म्हणजे पालापाचोळा असेल, त्यानंतर प्राण्यांची मृत शरीरे असतील, मलमूत्र, हे पदार्थ कुजवण्याचं काम मातीमध्ये असतं. आणि या सगळ्याचा वापर काय होते तर वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीतील पोषक असे घटक तयार होत असतात. प्लांट यूज देम फॉर देअर ग्रोथ. आणि वनस्पतींची काय होते? वाढ होते. द प्लांट यूज सबस्टन्सेस इन द सॉइल फॉर देअर ग्रोथ अँड व्हेन प्लांट्स अँड ॲनिमल्स डाय. जमिनीतील पदार्थाचा वापर करून वनस्पतीची वाढ होणे, नंतर प्राणी व वनस्पतीचे वेगवेगळे अवशेष काय होतात? कुजून जातात आणि ते पोषक पदार्थ म्हणून पुन्हा जमिनीमध्ये जातात. रिमेन्स ॲड्स दीज सबस्टन्सेस टू द सॉइल वन्स अगेन. धिस इज ॲन इम्पॉर्टंट सायकल इन द एन्व्हायरमेंट. आणि हीच काय आहे तर पर्यावरणातील एक महत्त्वाचं असं चक्र आहे, पर्यावरणातील महत्त्वाची अशी एक सायकल आहे. ऑल्सो लिव्हिंग थिंग्ज गेट अ कंटिन्युअस सप्लाय ऑफ वॉटर बिकॉज ऑफ द वॉटर सायकल. आणि याशिवाय पर्यावरणातील जलचक्रामुळे, वॉटर सायकल म्हणजे पाणी, जलचक्रामुळे सर्व सजीवांना काय मिळते तर पाणी मिळत असते. लिव्हिंग थिंग्ज यूज ऑक्सिजन. लिव्हिंग थिंग्ज यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फ्रॉम ब्रीदिंग अँड गिव आउट कार्बन डायऑक्साईड गॅस. सजीव श्वसनासाठी वनस्पतीतील ऑक्सिजन वापरतात. त्यांनी सोडलेला कार्बन डायऑक्साईड वापरून वनस्पती काय करतात तर त्यांचं अन्न तयार करतात. फ्रॉम द एअर फॉर मेकिंग देअर फूड. आणि या क्रियेत निर्माण होणारा ऑक्सिजन पुन्हा कुठे जातो? गेट्स ॲडेड टू द एअर अगेन. तो पुन्हा हवेमध्ये जातो. दीज टू इज अ सायकल इन नेचर. आणि ही एक नैसर्गिक साधन आहे, एक नैसर्गिक चक्र आहे. देअर आर सेव्हरल अदर सच सायकल्स इन नेचर. Thus, there is an interaction among living things and between living and non-living things in nature. आणि पर्यावरणात असे इतरही अनेक चक्र असतात जे की सजीव निर्जीव यांमध्ये परस्पर काय करत असतात? ॲडजस्टमेंट करत असतात, देवाणघेवा करत असतात. द इंटरॅक्शन
gas on continuously. These help to maintain the food chain in the environment. When the various cycle in the environment gets on a unnutrited, environmental balance get maintained. आणि यामुळे पर्यावरणातील अन्न साखळ्या अबाधित राहतात, म्हणजे तयार होत नाहीत, आणि पर्यावरणातील सर्व चक्र अखंडपणे चालू राहतं. की पर्यावरणाचं अबाधित राहतं म्हणजे कंटिन्युअस काय होतात, अन्न साखळ्या व्यवस्थितरित्या चालू राहतात, त्या बिघडत नाही. आणि या पर्यावरणातील सर्व चक्र अखंडपणे चालू राहिले की पर्यावरणाचं संतुलन गेट्स मेंटेन, राखलं जातं, संतुलन व्यवस्थितरित्या सांभाळलं जातं. म्हणजे काय आहे तर आज आपण बघितलेलं एन्व्हायरमेंटल बॅलन्स, पर्यावरणाचे संतुलन, यामध्ये आपण बघितलेली वॉटर सायकल कशी असते, इम्पॉर्टंट सायकल इन द एन्व्हायरमेंट, पर्यावरणातील वेगवेगळ्या सायकल, त्यानंतर सबस्टन्सेस इन द सॉइल ऑफ अ ग्रोथ ऑफ प्लांट, झाडाची वनस्पतीची वाढ होण्यासाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आपल्याला आवश्यक आहे, हे आपण ह्या लास्टच्या पॉईंटमध्ये बघितलं. आज हा लेसन इथं संपतो आहे. त्यामध्ये आज आपण काय शिकलो, देअर आर अ इनक्युम्युबल टाईप्स ऑफ अ लिव्हिंग थिंग्स ऑन द अर्थ, पृथ्वीवर असंख्य प्रकारचे काय आहेत, लिव्हिंग थिंग्स, सजीव आहेत. देअर इज अ इंटरॅक्शन बिटवीन लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्स इन द एन्व्हायरमेंट, आणि पर्यावरणातील सजीव निर्जीव घटकांचा एकमेकांशी काय आहे, संबंध आहे. डिफरंट काइंड्स ऑफ ॲनिमल, प्लांट्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम आर फाउंड इन अ डिफरंट रिजन ऑफ अर्थ, आणि वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आपल्याला आढळतात. द वॉटर सायकल, व्हेरियस अदर सायकल्स अँड फूड चेन इन नेचर हेल्प टू मेंटेन द बॅलन्स इन द एन्व्हायरमेंट. दिस बॅलन्स हॅज बीन मेंटेन फॉर थाउजंड ऑफ इयर, आणि पर्यावरणातील जलचक्र, वनस्पतीतील विविध वायुचक्र, अन्न साखळे, यामुळे पर्यावरणाचं संतुलन काय होतं, टिकून राहतं, आणि यामुळे हजारो वर्षांपासून संतुलन कायम राहिलेले आहे. याच पद्धतीने हा लेसन आज इथं संपला आहे. आज आपण एक्सरसाइज सॉल्व करणार आहोत. या लेसनमध्ये काही शंका असेल तर तुम्ही आज मला विचारा. थँक्यू.